नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, मस्त पाऊस पडतोय। आता तुम्हाला जास्त पावसाचा आवाज येत असेल, माझा जरा कमी येत असेल। खूप छान मस्त वातावरण आहे आणि पावसाळी वातावरणात मला असं शूटिंग करायला बाहेरच्या साईडला खूप आवडतं, म्हणून मी इथे शूटिंग करते। तर महत्त्वाचा मुद्दा असा की पाऊस पडतोय आणि पावसामध्ये ज्या भाज्या उगवतात, पावसाळी भाज्या आपण रानभाज्या म्हणतो त्यांना, त्या अतिशय पौष्टिक असतात आणि या पावसामध्ये त्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत, कारण त्याचे जे गुण आहेत ते इतके जबरदस्त आहेत की ते पावसामध्ये जर ह्या भाज्या आपण खाल्ल्या तर त्याचा वर्षभर आपल्याला फायदा होत असतो। आणि म्हणून मी अशीच एक पावसाळी रानभाजी भारंगी आज तुम्हाला करून दाखवणार आहे। तशा तर पावसामध्ये खूप भाज्या येतात आणि त्याच्यातलीच ही भारंगी एक आहे। अतिशय औषधी पौष्टिक अशी भाजी आहे आणि आज ही भाजी तुम्हाला मी करून दाखवणार आहे। आणि जसं तुम्हाला मला भाज्या मिळतील त्याप्रमाणे मी त्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे। जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल। तर आता आपण लगेचच बघूया भारंगीची भाजी कशी करायची। मंडळी, बघूया आता आपण ही भारंगीची झटपट होणारी भाजी। यासाठी मी इथं एक जुडी भारंगीची भाजी घेतलेली आहे आणि तिची पाने काढून घेतलेली आहेत। ती स्वच्छ 3 ते 4 वेळा थंड पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि 1 चमचा मिठाच्या पाण्यात मी ही बुडवून ठेवलेली आहेत। तुम्हाला याचे औषधी गुणधर्म मंडळी माहितीच असतील। अतिशय औषधी भाजी आहे, याच्यामुळे पोटाचे विकार दूर होतात। तसेच जर खोकला असेल, सर्दी असेल, ताप असेल, याच्यावरती सुद्धा खूप गुणकारी आहे। डोकं दुखत असेल किंवा अंगावर आपल्या जरी काही उठत असेल किंवा काही आपल्याला जर त्वचा रोगाचा जर आपल्याला त्रास होत असेल त्याच्यासाठी सुद्धा खूप गुणकारी आहे। पावसाळी या सर्व भाज्यांमध्ये अतिशय वेगवेगळे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे पावसामध्ये या भाज्या खाल्ल्याच गेल्या पाहिजेत। तर आता मी ही पाने मिठाच्या पाण्यात ठेवणार आहे आणि त्यानंतर ही पाने मी 5 मिनिटे उकळून घेणार आहे। आता मिठाच्या पाण्यातून काढून मी ही छान बारीक चिरून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता, मस्त चिरलेली आहे। आणि आता ही मी पुन्हा पाण्यात घातलेली आहे आणि 5 मिनिटे मी गॅसवर ही उकळून घेणार आहे। पाने उकळलेली आहेत आणि त्यानंतर थंड करून मी ही पिळून घेतलेली आहेत। अशा पद्धतीने मी घेतलेली आहेत। अगदी कमी साहित्य लागतं या भाजीसाठी आणि मी इथं हे साहित्य घेतलेले आहे। आणि आता आपण फोडणी करून घेऊया। फोडणीसाठी मी इथं 1.5 टेबलस्पून गोडं तेल तापवलेलं आहे। भाजीसाठी, पालेभाजीसाठी जरा तेल जास्त वापरले की चव छान येते। याच्यासाठी मी भरपूर लसूण पाकळ्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत। मिरची आपापल्या आवडीनुसार, तिखटानुसार टाकायची आहे। मी इथं एकच मिरची घातलेली आहे। त्यानंतर मी हिंग घालणार आहे। हिंग घालून घेऊया। हिंग साधारण मी अर्धा ते पाऊण चमचा मी हिंग घालणार आहे। हिंगामुळे खूप छान टेस्ट येते आणि हिंग हा आपल्याला पोटाला उपयोगी आहेच, पचनालाही उपयोगी आहे। त्यामुळे प्रत्येक पालेभाजीला लसूण, मिरची आणि हिंग हे 3 घटक अतिशय महत्त्वाचे असतात। लसूण छान लालसर झालेली आहे। याच्यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत। याच्यामध्ये तुम्ही चणा डाळ टाकू शकता भिजवलेली, किंवा तुम्ही बेसनही वापरू शकता। जर तुम्हाला चणा डाळ वापरायची असेल तर रात्री भिजत घाला आणि असा कांदा जेव्हा आपण टाकतो तेव्हा कांद्याबरोबरच चणा डाळ टाकायची आहे आणि परतून घ्यायची आणि 5 मिनिटे वाफेवर शिजवून घ्यायची, म्हणजे चणा डाळ शिजली जाते। आणि जर तुम्हाला बेसन वापरायचं असेल तर तुम्ही 1 ते 1.5 चमचा बेसन तव्यावर भाजून घ्यायचं आहे। याच्यामध्ये आता मी मीठ घालते। मिठामुळे कांदा पटकन आपला मऊ होणार आहे। तर मी काय सांगत होते, बेसन। तर जर तुम्हाला बेसन घालायचं असेल तर बेसन तुम्ही तव्यावर भाजून घ्यायचं आहे जरासं आणि मगच याच्यात घालायचं आहे। आणि तेही तुम्ही जेव्हा कांदा छान मऊ होईल त्यावेळेला बेसन घालायचं आहे, म्हणजे बेसन जास्त करपत नाही। तर आता मी हळद घालून घेतलेली आहे। हळद अर्धा चमचा घातलेली आहे। परतून घेऊया। या भाज्यांना जास्त काही घालायची गरज नसते, कारण भाज्यांची जी ओरिजिनल चव असते तीच आपल्याला महत्त्वाची आहे आणि या कांदा किंवा लसूण किंवा हिंगामुळे त्या भाज्यांची चव वाढत असते, म्हणून आपण हे वापरतो। मंडळी, पावसाळ्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या उगवतात आणि या रानभाज्या खाल्ल्याच गेल्या पाहिजेत। जशा मिळतील तशा त्या तुम्ही करून खायला पाहिजेत। याच्यामुळे खूप पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात आणि खूप ह्या औषधी असतात। टाकळा, कोरडू, ढोमळा, फोडशी, अनेक
शेवळं म्हणून असते भाजी, ती पण खूप पौष्टिक असते. तर हे सगळं आपण खाल्लं पाहिजे. आता ही भारंगीची जी आपण उकडून पिळून घेतलेली भाजी आहे ती याच्यामध्ये घालणार आहोत आणि परतून घेणार आहोत. ही जी भारंगीची भाजी आहे ती कोवळी भाजी आहे आणि कोवळी भाजी असते त्यावेळेला तिला वास जरा उग्रवास कमी असतो, पण ज्यावेळेला ती जून होते त्यावेळेला जरा उग्रवास वाढलेला असतो, तरीसुद्धा ती खाल्ली जाते. पण त्याला जी फुलं येतात, एक जांभळ्या कलरची फुलं असतात, ती अतिशय टेस्टी असतात. आणि मग जेव्हा ती जून भाजी होते त्यावेळेला तिच्या फुलांची सुद्धा भाजी केली जाते. तर ती फुलांची भाजीसुद्धा मला मिळाल तर करून दाखवणार आहे. आणि वेगवेगळ्या जशा पावसाळी भाज्या मला मिळत जातील तसं त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. आणि मंडळी, तुम्हीही तुम्हाला मिळतील तशा या भाज्या करा आणि खा. भाजी आपली परतून झालेली आहे, बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे या पावसाळी भाज्या ज्या खायच्या असतात किंवा भाजी ही कुठलीही जेव्हा आपण खातो तर ती अशा पद्धतीने खायची आहे की ती जेव्हा आपण शिजवतो ती जर आपल्याला लगेचच खायची असेल, म्हणजे जेवण करण्याच्या अगदी अर्धा तास आपण शिजवतोय तर आपण ती लगेच खाऊ शकतो. पण जर आपल्याला वेळ असेल आणि आधी आपण बनवून ठेवलेली आहे तर ती भाजी तुम्ही पुन्हा गरम करायची नाही, त्यामुळे त्यातले जीवनसत्व नष्ट होतात. तर ज्या वेळेला तुम्ही कराल ती तशीच झाकून ठेवा आणि जेवतेवेळी तुम्ही ती तशीच घ्या आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यातले सर्व जीवनसत्व सर्व औषधी गुणधर्म तुम्हाला ते मिळणार आहेत. मी झाकण ठेवलं होतं आणि 5 मिनटं ही भाजी शिजवून घेतली होती. भाजी आपली छान परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालणार आहे. ओलं खोबरं जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी पण चालेल, पण ओल्या खोबऱ्यामुळे त्याचा जो थोडा पानांना कडवटपणा असतो तोही निघून जातो. तसं आपल्याला मेथीची भाजी खायची सवय आहेच, मेथीची भाजी कडू आपल्याला चालते, तशीच ही पण भाजी थोडी मेथीप्रमाणेच कडू असते पण छान लागते. याच्यामध्ये मी 4 चमचे खोबरं घालणार आहे. ओलं खोबरं तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि आपण आता ही भाजी छान परतून घेऊया. आणि अशा प्रकारे आपली भारंगीची मस्त टेस्टी पौष्टिक औषधी भाजी तयार झालेली आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, तुम्हाला आवडेल त्या भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. आणि भाकरीबरोबर या भाजीची टेस्ट खूपच छान लागते. मंडळी, तुम्हाला ही भाजी नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही नक्कीच करून बघाल. तर अशा पद्धतीने मिळणाऱ्या पावसाळ्या भाज्याच्या रेसिपी मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्ही नवीन असाल चॅनेलवर तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, यामुळे माझ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.